नमस्कार. ड्रीम ऑफ हाऊसवाईफ मराठी या चॅनलमध्ये मी अर्चना सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण पौष्टिक अळीवची खीर कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. अळीवला अळीव किंवा हळीव असेही म्हणतात. तर अळीवमध्ये भरपूर प्रमाणात लोह, फॉलेट, व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन ई, फायबर आणि प्रोटीनसह अनेक पोषक घटक असतात. त्यामुळे अळीवची खीर आपल्या शरीरासाठी भरपूर फायदेशीर असते. खास करून थंडीच्या दिवसामध्ये ही जास्त फायदेशीर ठरते, कारण अळीवमध्ये गरमीचं प्रमाण थोडं जास्त असतं. तर खीर बनवण्यासाठी पातेल्यामध्ये मी दूध आणि पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे, पाणी नको असेल तर फक्त दुधाची खीर बनवू शकता. तर इथे मी अळीव भिजून घेतलेलं, त्यानंतर साखर, त्यानंतर वेलची पावडर घेतलेली आहे. तर इथे मी ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, बदाम, काजू, त्यानंतर काळे मनुके, चारोळी आणि पिस्ते घेतलेले आहेत. तर दूध गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी आता साखर टाकून घेणार आहे. साखर टाकल्यानंतर त्यामध्ये मी वेलची पावडर टाकणार आहे आणि ती व्यवस्थित साखर वितळेपर्यंत व्यवस्थित हलवणार आहे. तर अशा पद्धतीने आपली जी दुधामधली साखर होती ती वितळत आलेली आहे. तर इथे मी ड्रायफ्रूट चॉप करून घेणार आहे तोपर्यंत. तर इथे ड्रायफ्रूट चॉप करून झाल्यानंतर मी हाताने, मला थोडेसे असे बारीक तुकडे हवे होते, तर मी हाताने ते बारीक करणार आहे.
साखर वितळल्यानंतर त्यामध्ये मी अळीव टाकून घेणार आहे. तर अळीव जे आहेत ते थोडेसे व्यवस्थित शिजून द्यायचे आहेत. त्यानंतर मी शेवटी ड्रायफ्रूट टाकणार आहे. अळीव जे असतात ते खूप चिकट असतात, त्यामुळे मी दुधामध्ये पाण्याचं मिश्रण थोडंसं टाकलं आहे, कारण की ती जास्त चिकट खीर लागू नये म्हणून. इथे मी चारोळी आणि काळे मनुक्याचे होते ते टाकून घेणार आहे. त्यानंतर जे ड्रायफ्रूट चॉप केले होते ते टाकून घेणार आहे. तर अळीवची जी खीर असते त्याचे फायदे म्हटलं तर हिमोग्लोबिन वाढते आपले. त्यानंतर अस्थमावर सुद्धा खूप फायदा होतो त्याचा. पोट साफ होण्यासाठी सुद्धा फायदा होतो. आणि ज्या आपल्या पिरियड्स असतात, पिरियड्स रेग्युलर करण्यासाठी जर कुणाला प्रॉब्लेम असेल की पिरियड्स रेग्युलर होत नसतील तर त्यासाठीही अळीवचा खूप फायदा होतो. त्यातील प्रोटीन आणि लोहामुळे ज्यांची डिलिव्हरी झालेली आहे, ज्या ब्रेस्ट फिडिंग मदर आहेत, त्यांच्यासाठी अंगावरचं दूध वाढवण्यासाठी सुद्धा अळीवच्या खीरीचा खूप फायदा होतो. तर अशा पद्धतीने मी व्यवस्थित शिजल्यानंतर गॅस बंद करणार आहे.
तर अशा पद्धतीने आपली पौष्टिक आणि झटपट अशी अळीवची खीर तयार झालेली आहे। तर ही रेसिपी नक्की ट्राय करा। व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा। आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा, जेणेकरून व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल। तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद।